जळगाव शहरातील इच्छादेवी चौकात सोमवारी सकाळी झालेल्या अपघातात वाळू डंपरच्या व दुचाकीच्या धडकेत एकाचा मृत्यू झाला असून एक जण जखमी आहे. पुढील उपचारासाठी त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरने घेतला पुन्हा बळी. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील कारवाई सुरू आहे. जळगाव शहरातील विविध भागात सध्या पाईप टाकण्याचे काम सुरू असून खोदून ठेवलेला रस्ता व्यवस्थित न बुजता आल्यामुळे सोमवारी सकाळी शहरातील चित्रा चौकात ट्रक अडकला. ट्रकचे चाक चारीत अडकल्यामुळे ट्रक निघण्यास अडचण निर्माण झाली. ट्रकची गती ही वेगात असती तर कदाचित हा अपघात मोठ्या स्वरूपाचा झाला असता. रात्रीच्या सुमारास घडलेल्या घटनेमुळे नागरिक झाले हैराण. रसायनयुक्त पदार्थ जळल्याने त्याच्या धुरामुळे नागरिकांच्या डोळ्यात जळजळ झाल्याची घटना रविवारी रात्री घडल्याने एमआयडीसीतील नागरिक त्रस्त झाले असून कैफियत मांडावी तरी कोणाकडे हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. एमआयडीसीतील मोठमोठ्या कंपन्या असून त्यातूनच कुठल्या तरी एका कंपनीतील केमिकल गलती झाल्याने परिसरातील राहणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. एमआयडीसीतील काही भागात खूप अस्वच्छता आणि दुर्गंधी असून नागरिकांच्या जीवनाशी खेळण्याचा जणू हा प्रयत्न आहे. अनेक वेळा असे प्रकार घडले असून याकडे आता लक्ष कोण देणार हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. नैसर्गिक सौंदर्याचा खजिना असलेला सातपुडा पर्वत गेल्या काही दिवसापासून आगीच्या ज्वाळांनी घुसमळतोय. सातपुडा पर्वत रांगांमध्ये वनवा पेटला असून जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील विष्णापूर वराड क्षेत्रासह अडावत वनक्षेत्रातील चिंचपाणी वर्डी वरगव्हाण भागातील सुमारे 800 हेक्टर क्षेत्राचे जंगल जळून खाक झाले आहे. चिंता वाढवणारी बातमी. जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय कोविड कक्ष फुल झाले असून कोरोनाचा संसर्ग वाढत असल्याने आता यंत्रणेसमोर प्रश्न निर्माण झाला आहे. नागरिकांनी नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. प्रामाणिकता शुद्धता आणि पारदर्शकतेचे प्रतीक म्हणजेच रतनलाल सी बापना ज्वेलर्स जहां विश्वास ही परंपरा है.